नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत आळवती कर्ज पळवूया। ही रांदे करच्याक आळवाची पाना आणि देठ बारीक शिंदून घेवका। आळू कुचकुच्च्या नामण शिजेतन थोडीशी आमसाण घालका। एक कुकरा भितर शिंदील आळू आमसाण आणि थोडेशे उदक घालका आणि एक सिटिकान शिजवून घेवका। हे आमगेल शिजेल आळवा देठ आणि पान। आळवती करचे कामक जाय 1 वाटी चणे, 1 चमच कोथिंबीर, 1 वाटी सोय, 2 ते 3 आंबाडे, 4-5 सुकी मिरसांग आणि अर्ध चमचो हळदी पिठो। रुचीपुरती मीठ आणि कोथिंबीर भाजच्याक थोडेशे तेल। रांदे करच्याक चणी भिजवून घेवका। चण्यात थोडेशे उदक आणि अर्ध चमच सोडा घालका आणि 8 तास भिजच्या सोडका। 8 तासानंतर चणी फुलतात। आता हे चणे कुकरा भितर शिजवून घेवका। या उदकात सोडा उरता तशमण 2-3 पटी भिजेल चणे बरेकन धुवून घेवका। एक कुकरा भितर भिजेल चणी घालका। एक पेलभर उदक घालका। चण्याक पाव तितले मीठ घालका आणि कुकरा धाकणी धापून हाय फ्लेमाचेर 7-8 सीटी येतपर्यंत चण शिजवून घेवका। हे शिजेल चणे। आता आळवतीची मसाला वाटून घेऊया। त्याच खातीर फण्णा आयदनात थोडेशे तेला भितर कोथिंबीर जराशी हुन जातपर्यंत भाजून घेवका। एक मिक्सर आयदनात सोय घेवका। भाजील कोथिंबीर, तांबडी मिरसांग आणि हळदी पीठ घालका आणि चणे शिजेतन वापरील उदकानच हो मसाला वाटून घेवका। आळू शिजेतन आमसाण घाली उरता तशमण मसाल्याक आमसाण घालची नाका। मसाल गंध वाटून जाल की तातू भितर 1 चमचो शिजेल चणे घालका आणि त्या बी अनेक पटी वाटून घेवका। आळवतीच मसाला रेडी असा। आता आंबाड शिजवून घेऊया। एक कायली भितर कापून दवरील आंबाडे आणि उदक घालका आणि हाय फ्लेमाचेर धाकणी धापून 5 मिनिट पर्यंत आंबाडे शिजवून घेवका। आळू बरोबरच कुकरात घान हे आंबाडे शिजवून घेतले जाता। आंबाडे शिजवून जाल की तातूंत शिजेल्लो आळू घालका, शिजेल चणे घालका, वाटील मसाल घालका, चणे शिजयतना मीठ घाली उरता पण कितलं जाय म्हण पळोवन उरील मीठ घालका। सगळे एक पटी मिक्स करून धाकणी धापून एक गजगज येवचे सोडका। ह्या रांदेक जाय जाल्यार शिजेल तोरी डाळ घाल्यापी जाता। गजगज येईल की आळवती रेडी असा। ही आळवती तुम्ही घरात ट्राय करा। कशी लागली म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।